मोदी जी आए और खुले में जनता के सामने नरेंद्र मोदी जी के साथ डिबेट हो जाए। हम भी जानना चाहते हैं गुजरात में कितना विकास हुआ था। नरेंद्र मोदी जी किसी से बात नहीं करते, किसी से बात नहीं करते, मीडिया से बात नहीं करते, जनता से बात नहीं करते, हेलीकॉप्टर से आते हैं, स्टेज पे उतरते हैं और फिर अरविंद केजरीवाल यांनी नरेंद्र मोदींना वाराणसीमध्ये दिलं खुल्या चर्चेचं आव्हान। लोकांचा कौल घेऊन वाराणसीमधून निवडणूक लढवण्याचीही केली घोषणा। वाराणसीमध्ये अरविंद केजरीवाल यांच्या सभेला मोठा प्रतिसाद, पण रोड शो मध्ये केजरीवाल यांच्यावर फेकली शाई, ताफ्यावर अंडीही फेकली, केजरीवाल यांना दाखवले काळे झेंडे। उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच अशोक चव्हाणांच्या पत्नी अमिता चव्हाण यांनी नांदेडमधून दाखल केला उमेदवारी अर्ज, तर पुण्यामध्ये विश्वजित कदमांनी गुपचूप अर्ज भरला। कलमाडींचा विश्वजित कदम यांना पाठिंबा। मला उमेदवारी मिळावी ही भाजपच्या कार्यकर्त्यांचीच इच्छा, ऐनवेळी तिकीट रद्द केल्यानं हरिभाऊ जावळे नाराज नाहीत, रावेरच्या भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे यांचा दावा। इंडियन मुजाहिदीनचा म्होरक्या तहसीन अख्तरला अटक, दिल्ली पोलिसांचं दुसरं मोठं यश, तहसीन अख्तर मोदींच्या पाटणा रॅली स्फोटाचा मास्टर माइंड। बीसीसीआयचे अध्यक्ष एन श्रीनिवासन यांना सुप्रीम कोर्टाचा दणका, श्रीनिवासन यांनी अध्यक्षपदावरून पायउतार व्हावं तरच आयपीएल स्पॉट फिक्सिंग प्रकरणी निष्पक्ष चौकशी होईल, सुप्रीम कोर्टानं नोंदवलं मत। चाकणमध्ये आरटीआय कार्यकर्ते विलास बारवकरांनी केली आत्महत्या, सुसाईड नोटमध्ये राजकीय नेते आणि पोलीस अधिकाऱ्यांची नावं। साठच्या दशकातल्या यशस्वी अभिनेत्री बेबी नंदा यांचा मृत्यू वृद्धापकाळानं, राहत्या घरामध्ये झालं निधन। आणि अभिनेते कुलदीप पवार यांना अखेरचा निरोप, शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार।